सर आपल्याला नवीन प्रोजेक्ट कोणता करायचे? करायचे रे, तेच चालू आहे. हां हां, थोडं रायटिंग राहिले माझे. स्टोरी नाही का अजून रेडी? हां थोडं राहिलंय. त्या स्टोरीसाठी आपल्याला लोकेशनवर जायचंय. लोकेशनवर का? लोकेशन काय असणार आहे? ग्रामीण भाग आहे पूर्ण, फुल ग्रामीण भाग. आपण काय करू सर, सगळे नवीन कलाकार घेऊ, नवीन चेहरे दाखवू. नवीनच आहेत, नवीन चेहरे दाखवू. पण या फिल्ममध्ये एक वयस्कर कॅरेक्टर एक आहे आणि एक 2-3 महिन्यापासून मी शोधत आहे एका कलाकारासाठी. असं? आपल्या या जिल्ह्यातला आहे आणि नंबर 1 ची ऍक्टिंग आहे. हां पण प्रॉब्लेम असा झाला की त्यांचा कॉन्टॅक्ट नाही माझ्याकडे. नाव तर असेल ना माहिती? नाव काय, गुंडोपंत भुसणेकर असं आहे त्यांचं नाव. असं? आणि भुसणे गावात आपल्याला जावं लागेल, कदाचित त्या गावात ते आपल्याला भेटले तर भेटतील. आणि आपल्याला लोकेशन पण त्याच गावचं घ्यायचंय. चालते, भुसणीमध्ये आहेत ना आपल्या ओळखीचे. हा ओळखीचे आदिनाथ सातपुते. हा त्यांना मी कॉल केला होता काल. त्यांना संपर्क करू. हा त्यांना सांगितलं आम्ही येणार आहे लोकेशन साठी. नंबर 1 ची स्टोरी आहे पण ह्या स्टोरीमध्ये जे वयस्कर कॅरेक्टर आहे त्यांना घेतल्याशिवाय मी स्टोरीज करू शकत नाही. काय खासियत आहे एवढी? खासियत म्हणजे काय, तसला कलाकारच मिळणार नाही आपल्याला. आणि गेले 2-4 महिने आपण शोधत आहे, त्यांचा फक्त कॉन्टॅक्ट नसल्यामुळं त्यांची भेट होत नाही. तर उद्या 11 वाजता आपल्याला भुसणेला जायचं आहे. 11 वाजता? हां. ड्रायव्हरला सांगून ठेव आणि अभिनवला पण फोन कर. हां अभिनव आहेच ना लातूरमध्ये? हां त्याला 11 वाजता बोलून घेऊ द्या. ओके करू स्टार्ट स्टोरी. येतील या या बाबा. बसा बसा बोला बाबा. आपलं नाव काय बाबा? आप्पासाहेब गुंडोपंत भुसणेकर. नमस्कार. नमस्कार. आपलं काय काम आहे सर सरांकडे? मला सुबोध साहेबांना भेटायचं आहे. ओके. आणि मी एक ॲक्टर आहे. अच्छा अच्छा. मी बऱ्याच नाटकांमध्ये ह्याच्यामध्ये काम केलेलं आहे, पारितोषिक मिळवलेले आहे. मी सर्व प्रकारची ॲक्टिंग करू शकतो, कॉमेडियन म्हणा किंवा विलनचं म्हणा किंवा एखादा कॅरेक्टर रोल म्हणा. अच्छा. ते सगळं काही मी केलेलं आहे. एक माझी एक इच्छा आहे की आपल्या सुबोध साहेबाबरोबर एक छोटस काम करावं. ओके ओके. आणि म्हणून मी शोध घेत इथपर्यंत. ओके ओके. नेमकं कशा संदर्भात भेटायचे तुम्हाला सुबोध सरांना? अरे तुमच्या सरांना म्हणजे सुबोध साहेबांना मी बऱ्याच दिवसापासून त्यांचा शोध घेतोय.
त्यांचं नाव ऐकून आहे मी आणि हुडकत हुडकत मला तरी बरेच दिवस झाले त्यांचा शोध घेत घेत अखेर मला आज ते पत्ता लागला म्हणून मला कसलेही आज बघ त्यांना भेटायचं आहे सर हल्ली ते भेटणार नाहीत तुम्हाला कारण खूप दिवसापासून ऑडिशन चालू आहे गर्दी खूप आहे ऑडिशनसाठी तुम्ही काय करा बाबा एक दोन दिवसांनी या तुम्हाला भेटतील ते नाही यार मी आज तर शक्य नाही बाबा भेटणं मला तर भेटणं गरजेचं आहे काय तुम्ही असं कर निदान फोन तर लावून दे मी बोलतो त्यांना काय बोलायचं नाही नाही बाबा ते फोनवर कुणाला बोलत नाहीत आणि तुमचा जे हट्ट आहे तो काय कामाचा नाही तुम्ही काय करा दोन दिवसांनी या तुम्हाला भेटतील सुबोध सर अभिनव नेक्स्ट हे बघ अरे बाबा निदान माझं ऐकून तरी मी काय काय करू शकतो काय करू शकत नाही अरे मी कॅरेक्टर रोल करू शकतो वयस्कर रोल करू शकतो सगळ्या प्रकारचे मी रोल केले एकदा पाहा तर तू एकदा अहो बाबा काय तुमचा अभिनय आहे हे काय तुमचा आम्हाला ऍक्टिंग वगैरे काय बघायची नाही आणि सर काय तुम्हाला भेटू शकत नाही आजच्या तारखेत तुम्ही जावा येत नाही लवकर व तुम्ही हे करू नका ए अभिनव जा रे यांना घेऊन काय काय नाही सर अरे यांना घेऊन जा रे मगापासून उगाच क्रिकेट लावले आधीच डोकं दुखायले स्टोरीमुळे घेऊन जा ना लवकर बाहेर हो चला बाबा चला चला पटकन चला आधी तुम्ही व्यस्त करा अरे सोड अभिनव मला मग घेऊन जायचं आहे पण हा अभिनय जायला पाहिजे ना जगाव की मराव की फेकून द्याव हे देवा सरंतर त्यातच गुंडाळल्या झालेल्या अरे ज्यांनी आम्हाला जन्म दिला तोही आम्हाला विचारत नाही आणि ज्यांना आम्ही जन्म दिला तेही सुद्धा आम्हाला विचारत नाही अरे काय आमचं जीवन टू बी आर नॉट टू बी दॅट इज अ क्वेश्चन अरे बच्चन हा बच्चा ये बचकन हरकते अपने बाप के गोद में बैठ के करना अभी दूध के बाद गिरे नहीं और लगा शेर के मुंह में हाथ डालने काय मी बोला तुमचं लोक बोला काय बच्चू ये बचकना हरकते अपने बाप के गोद में बैठ के करना अभी दूध के दांत गिरे नहीं और लगा शेर के मुंह में हाथ डालना तुला माला समजायला फार वेळ लागणार आहे पोरा तू अजून अवखा आहेस तुझ्या अंगात उर्मी आहे तुझी वयाची उर्मी आहे अनुभवाची नाही ज्या दिवशी तुला लक्षात येईल अनुभव काय आहे त्या दिवशी तुम्हाला मी मला तू ओळखायला लागशील म्हणून तुला कितीदा सांगितलं मी की मला सुबोध साहेबांना भेटायचं आहे सुबोध साहेबांना भेटायचं आहे पण तू ऐकायलाच तयार नाही बेटा दिवान महेंद्रनाथ के रास्ते का पत्थर बनने की कोशिश मत कर ये दिवान महेंद्रनाथ है जिस दिन मैं तुम्हारे साथ पंगा लूंगा ना तो तुम्हारा यहाँ रहना मुश्किल हो जाएगा अरे भारत राशन पर भाषण भाव होता है लेकिन भाषण पर राशन कोई नहीं मुझे समझने के लिए तुझे 10 जन्म लेना पड़ेगा इसलिए बेटे तुझे कहता हूं मुझे सुबह सात से भेटना है मिलना है उनसे बात करना है जाना का बाबा तुमसे निघा आता सुबोध सर काय तुम्हाला भेटू शकत नाहीत आणि तुम्हाला जर या प्रोडक्शनमध्ये काम करायचं असेल तर माझ्या म्हणण्यानुसार चलावं लागेल हां सुबोध सर काय तुम्हाला भेटू शकत नाही चालते निघा तुम्ही बस अरे तू काय माझा ऑडिशन घेतो काल परवाचा पोरगा ऐकून घेतोय पण बरंच काय तू बोलतोयस आवाज आहे तुझा मला सुबोध सरांना भेटायचं होतं म्हणून मी इथं आलो होतो ते भेटत नाही मी निघतो अरे सर वा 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 कसं काय माझ्या ऑफिसला अरे वा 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 सर अरे माझे तर भाग्य उजाडले सर हां कसं काय या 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 बसा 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 आपण सोबत कवठे हो अरे या या सर बसा या बसा बसा सर बसा अरे बाळा तुझी वेळ येण्यासाठी 6 महिने शोध अरे सर माझं खरंच खूप मोठं भाग्य आहे की तुमच्यासारख्या कलाकारांचे पाय माझ्या ऑफिसला लागले 4 महिन्यापासून सर मी तुमच्या शोधात होतो माझं एक खूप महत्त्वाचा प्रोजेक्ट सुरू आहे मी याला पण म्हणलं की आपल्याला बाबा एक वयस्कर कॅरेक्टर आपल्याला बघायचं आहे आणि मी त्या शोधात आहे सर आणि तो प्रोजेक्ट माझा तुमच्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही दिवस रात्र मी तुमच्या शोधात आहे सर तुमचा कॉन्टॅक्ट नाही तुमचं फक्त नाव आहे पण तुम्ही कुठल्या गावात राहता ते सुद्धा मला माहिती नाही
योगायोग इतका चांगला योग आला की आज माझं स्वप्न पूर्ण होणार आहे सर. अरे बाळा, तू महान चित्रपट काढशील आणि त्या सत्काराला मला बोलाव, बाकी माझी काही इच्छा नाही. तुमच्यासारखे कलाकार असेच वाटत सर. बोला की सर. हा बाळ पोरगा तुमचा थोडा खमंग दिसतो तिखट. तुम्हाला काय आगाऊ बोलला काय नाही? थोडा आणखी याचा त्याच्या वयाच्या मानाने त्याने सगळं काही हुबेहूब डायरेक्टरची एक इमेज उभा केली, पण त्याच्या लक्षात आलं नाही तो कुणाशी पंगा घेतोय. अरे गणेश, हे खूप मोठे महान कलाकार आहेत, यांच्यामुळं तर मी हे उभं करू शकलो आणि त्यांच्यामुळंच मी आज घडलेला आहे. त्यांना घेऊन मला बरेच प्रोजेक्ट करायचे आहेत आणि आपलं जे पुढलं प्रोजेक्ट जे करायचं आहे आपल्याला, ते यांच्याशिवाय ते प्रोजेक्टच होऊ शकणार नाही. ते कलाकार हिंदीच आहेत का? अरे खूप मोठे महान कलाकार आहेत ते. हां, आणि त्यांना तू असा आगा बोललास. अरे त्यांच्यामुळं तर आज मी इथं आहे आणि त्यांच्या आशीर्वादाची आणि त्यांच्या प्रोत्साहनाची आपल्याला खूप गरज आहे. सॉरी सर, चुकलं. असू दे असू दे बेटा, असू दे. उठ उठ. हां माणस चुका माणसाने नाही करायचं, कुणी करायचं. आणि एकदा एक सुधारली की आयुष्यात ती पुन्हा करायची नाही, एवढं लक्षात ठेव. तुझ्याकडं छोटा मुलगा येऊ दे, वयस्कर येऊ दे, कला ही एक अशी गोष्ट आहे की लहान मुलाची सुद्धा कला आहे आणि मोठ्या माणसाची सुद्धा कला आहे आणि आपण कलेची पुजारी आहोत, एवढं लक्षात ठेव. ठीक आहे. बरं, एक कलाकाराचा कधीही मान सन्मान करायचा, मग तो छोटा असो किंवा मोठा असो. हां, आणि सर अजून एक सांगतो, त्याचं जे काय चुकलं असेल त्याच्याकडून मी माफी मागतो. अरे मी तेव्हाच त्याला माफ केलं आणि माझं सगळं प्रोडक्शन जे काय असतं ते सगळं हे बघते सर. मला काही सुद्धा करायचं. इथून पुढं तुझ्या पाश्चातली जी काही कामं आहेत ना, ती धुरा एकदम योग्य सांभाळणार आहे आणि त्यांनी त्याची भूमिका योग्यच केली. त्याला काय माहिती मी कोण आहे? हो ना, पण जरी त्याच्याकडून चूक झाली सर, त्याच्याकडून मी माफी मागतो सर. आणि हा माझा एक ग्रामीण भागावर एक छोटासा प्रोजेक्ट आहे सर. तर योगायोग आपली भेट झालेली आहे, तर त्या प्रोडक्शन त्या शॉर्ट फिल्ममध्ये तुमची भूमिका अत्यंत गरजेची आहे सर. माझा प्रोजेक्ट अधुरा आहे, विनंती करतो मनापासून सर की माझ्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही काम करावं. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी. केव्हाही बोलाव, अर्ध्या रात्री बोलाव, तुझ्यासाठी कलेसाठी अभिनयासाठी तयार आहे. हेच करायचं आहे मला आणि तुमच्याशिवाय मी अधुरा आहे. तर येत्या 8 दिवसामध्ये ह्या स्टोरीला सुरुवात करायची आहे सर. मला मी तुम्हाला स्क्रिप्ट वगैरे देतो, लगेच घेऊन जावा, त्याला व्यवस्थित पाठ करा, तुम्हाला समजून जाईल. आणि त्याच्यामध्ये जे काय थोड्याफार चुका असतील तेही मला सांगा सर तुम्ही. तर सरांना जे काय स्क्रिप्ट वगैरे आहे ते देऊन टाक. ठीक आहे. आणि चहा वगैरे सांगता येते. बाकी अजून काय, तब्येत वगैरे कशी आहे सर? एकदम ठणठणीत आहे. आईची तब्येत कशी आहे? कलेच्या सहवासात राहिलं की तब्येत ठणठणीत राहते. नाही पण तुम्ही जसे होतात तसेच आहात, काहीच फरक पडला नाही, म्हणून मी सहज ओळखलं तुम्हाला. तुझी भरभराट असंच हो, तुला काही कमी पडणार नाही. माझ्या शुभेच्छा तुला. नक्की नक्की सर. अरे अरे, बराच वेळ आपला घेतला, त्याबद्दल धन्यवाद. हे ना सोडून ये अभिनव.